मिस्त्री काम काही नाही काम कालच काम राहिलं ये डायरेक्ट चौकट बनाले बोल यहाँ चौकट इतनी बड़ी पूरी बॉल बनाले डिफरेंट मोकली सेटिंग काय हो तो हुशार काय म्हणतो अरे म्हणजे त्यांना कुठे दिसतो म्हणजे काय आम्हाला काय की तू म्हणजे एक जोडला तो कोणी पैसे लागले नको त्याचे विचार नको नंतर तो तास होणार पैसे काय घालून असते हे का पण नंतर पैसे टाकतो सगळे काय थांबते का तर मग काय साठी हा सा एक तो हुशार काय मित्रांनी काळजी घेतली होती दो फोटो बनाने वाले फिर बाद में बाथरूम टाइप का नोट लेने आएगा एक बात तो क्या चाहिए हाँ और लाइट होगा बॉक्स तो ये फोटो में जाएगा